तर अपघाताला दोषींवर कठोर कारवाई व्हावी. अपघाताच्या नंतर आमदार उत्तमराव जानकर यांनी ही मागणी केली आहे. रस्ता आणि विहिरीमध्ये 5 फुटांचंही अंतर नाही असं जानकर यांनी म्हटलंय. अपघात घडला त्या विहिरीला कठडा नव्हता असंही जानकर यांनी सांगितलंय. सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. याच्या विरोधामध्ये निश्चितपणानं अधिवेशनामध्ये आवाज उठवला जाईल, मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं जाईल आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा त्यांच्यावर. नाही, नक्कीच त्याला जे काय असेल ते या अधिकाऱ्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हलगर्जीपणा केलेला आहे. कारण रस्त्याची हद्द जवळजवळ या म्हणजे डांबर सोडून किमान एक 20-25 फूट असायला पाहिजे. 5 फुटाचंही अंतर नाही आणि अशा ठिकाणी विहीर असणं आणि याला सुरक्षित कट्टा न बांधणं किंवा त्याची प्रिकॉशन न घेणं यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. जे कोणी दोषी आहेत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.